संदेश चष्मा घर डिजिटल फोरोप्टर मशीन द्वारे अचूक नेत्र तपासणी प्रोप्रायटर अमोल देशमुख ठिकाण बस स्टँड कॉम्प्लेक्स पहिला मजला दत्त मंदिरा शेजारी संगमनेर आणि ठक्कर कॉम्प्लेक्स राजबक्षी वडापाव शेजारी एसटी स्टँड अकोले 91 50 290 290 आणि 92 70 37 41 74. गेली 15 दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोमवारी मध्यरात्रीपासून हजेरी लावली. संगमनेर तालुक्यातील विविध गावांमध्ये तुरळक पावसानं हजेरी लावली तर या पावसामुळे पिकांना मोठं जीवदान मिळालंय. तालुक्यामध्ये सरासरीपेक्षा केवळ 35% इतकाच पाऊस झालाय, त्यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे. मात्र उत्तरनगर जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये सर्वत्र कमी पाऊस झालाय तर दक्षिणेतील काही तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे ओढ्या नाल्यांना पूर येऊन शेतीचंही मोठं नुकसान झालंय. संगमनेर तालुक्यामध्ये पूर्वा नक्षत्रात कमी पाऊस झाल्यानं शेतकरी वर्गाच्या चिंतेत भर पडली आहे. सोयाबीन, मका, बाजरी, कांदा, भुईमूग, तूर आदी पिकांना नितांत पावसाची गरज होती. मात्र समाधानकारक पाऊस नसल्यामुळे संगमनेर तालुक्यातील शेतकरी अजूनही चिंतेत आहे. बाबासाहेब कडू, सी न्यूज, मराठी, संगमनेर.